पायपा बी गेला रे जो मेन रोड आहे आता कनेक्टिंग रोड आपला मेन रस्ता झालेला आहे कनेक्टिंग. आणि इकडे आम्ही बघितलं की इकडे जो आपले WRDमध्ये ऑलरेडी आम्ही प्रपोजल घातलेलं आहे. इकडे जी रिटेनिंग वॉल आहे एक्स्ट्रा रिटेनिंग वॉल आम्ही तो घेऊन हा वाईडनिंग करायचा थोडा आमचा विचार आहे. परत इकडे एक कन्क्यू मिरर्स लावून लोकांना जायला परत एक सुविधा करायचा आपला विचार आहे. आणि ऑलरेडी आम्ही WRDला हा प्रपोजल घातलेला आहे. काही आपलं इलेक्शन कोडमध्ये ते काम पेंडिंग आहे. पण लवकर आम्ही एक लोकांची खूप दिवसाची एक मागणी होती इकडे रिटेनिंग वॉल घालून आम्हाला का पावसात टोटल देसाईचं नगरीचं जो पाणी आहे तो हाच नाल्यामधून तुम्हाला हे होतं. म्हणून हा नाला दुरुस्त करून आमच्या ऑलरेडी डिपार्टमेंटची ऑलरेडी CM सुद्धा आम्हाला ह्याच्यामध्ये आम्ही ॲश्युरन्स दिले की तुम्ही हा सगळं आम्हाला हेल्प करणार म्हणून ऑलरेडी जेव्हा 6 महिन्यापूर्वी जेव्हा इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटचे अंडरग्राऊंड केबलिंगचं काम स्टार्ट केलं नागपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे देसाईनगर, तारानगर आणि मार्केट एरिया बऱ्याच ठिकाणी अंडरग्राऊंड केबलचं जेव्हा काम स्टार्ट झालं इनिशियली आम्ही मीटिंग घेतलं होतं जेई आणि सगळ्यांबरोबर की जेव्हा तुमचं काम कंप्लीट होणार म्हणजे 1-2 महिन्याच्या आत आम्हाला सोलिंग करून द्या का पावसात हा मोठा प्रश्न उद्भवणार म्हणून. आणि बऱ्याच 6 महिन्याच्या फॉलोअपनंतर दर मी एक वीकमध्ये 2-3 मीटिंग घ्यायची जेईबरोबर काय माझं फॉलोअप असायचा जेईबरोबर. आणि कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा मी बोलून बऱ्याच वेळी इन्स्ट्रक्शन्स दिला होता की पावसाच्या पहिले आम्हाला हे तुम्ही काम कंप्लीट करून द्या म्हणून. त्यांनी आम्हाला एक अश्युरन्स दिला होता की मे 1st वीकपर्यंत आम्ही जितकी डिसिल्टिंग आहे सगळं डिसिल्टिंग कंप्लीट करून येतो आणि जितकी आपल्याला कुठे सोलिंग करून आम्ही देणार म्हणून. पण आज खेद वाटतो की आजचा हा परिस्थिती बघून की डिपार्टमेंट थ्रू आम्हाला ॲश्युरन्स भेटला होता पण कॉन्ट्रॅक्टरच्या मेंटेनन्समध्ये आमचं काम पेंडिंग आहे. आणि आजचा हा भयानक परिस्थिती झाली हा एक मेन आज कनेक्टिंग रोड झालेला आहे आमचा इकडून देसाईनगर म्हणा किंवा हाऊसिंग बोर्डला जायला बऱ्याच गाड्या ह्या रूटमधून जातात आणि इकडे एक सुद्धा व्हेकल जायची आज परिस्थिती नाही आहे. म्हणून एक माझं रिक्वेस्ट आहे डिपार्टमेंटला आणि कॉन्ट्रॅक्टरला की लवकर आम्हाला पावसाच्या आणि 1-2 वीक अगोदर मी लास्ट कालसुद्धा येईना बोलून सांगितलं होतं की मला हा रोड एमर्जन्सी बेसिसवरती सोलिंग करून द्या म्हणून. पण काहीतरी ह्याच्यामुळे आपला इलेक्शन कोड ऑफ कंडक्टमुळे ती फाईल PWDमध्ये TSला आहे अजून ती प्रोसेस झाली नाही. त्याच्यामुळे काही टेक्निकल कारणामुळे सोलिंग राहिले नाही. पण एक त्यांना परत एकदा आमची एक रिक्वेस्ट आहे की हा अर्जंट बेसिसवरती आम्हाला की जो आज हा परिस्थिती झाली आहे की आम्हाला याच्यावरती सोल्युशन द्यावं. सध्या तात्पुरतं म्युन्सिपाल्टीतर्फे आम्ही आता आमचेच लेबर घालून जी डेब्रीज आहेत बऱ्याच ठिकाणी डेब्रीज आम्ही डिसिल्टिंग आम्ही काढले. आणि आज इकडे पण आमचं एक फिलिंगचं काम चालू आहे. पण हा टेम्पररी बेस असणार का जेव्हा मान्सून स्टार्ट होणार तर परत हा माती खचून तुम्हाला इकडे परत अशीच परिस्थिती होणार. म्हणून एक डिपार्टमेंटलाच आम्ही एक रिक्वेस्ट करतो की अर्जंट बेसिसवरती तुम्ही हा काम आम्हाला सोलिंग करून द्यावं. तर हा इथून पुढे मान्सूनमध्ये अजून याची भयानक परिस्थिती होणार. तर हा आम्हाला रोड बंदच करावा लागणार अशी पण एक आम्हाला एक परिस्थिती हांगा हो अंडरग्राउंड केबल केला पळय तेंच्यांनी ते खंडलांनी गेल्या सगळे आणि ते बांदगडी गेले सगळे बस काल पावस पडल्या कारणान सगळे माती सकाळचे दारांनी येयले लोकांक प्रॉब्लेम जाले. राती 2 व्हीलर 4 व्हीलर सुटना जाले हांगा ब्लॉक जाताय. हांगा बारीक असल्या कारणान तेंच्यांनी मातशें बेगीन करपाक इकडे ते कांय पळयनाय बस ते आतां सगळे तशे ब्लॉक जाताय पळय. आनी आमच्या दारान सुद्दां सगळी घाण येयल्या ती रिक्वेस्ट करता बेगीन करपाचें. रस्ते म्हणजे सगळे माती व्हांवून येता आणि ती हेवटेन दारार येता लोकांच्या आणि गाडयो सुटना सकल आणि ती सगळी खडी जाल्या आणि मोठी डीप आणि ती गाडयो 2 गाडी सुटना हांगा सद्या. रस्तो सगळो व्हांवतलो कित्याक त्या कारणान सगळे गेल्या आणि गटर मोडले. तेंचे गटराचें मातशें काम केलां मदीं ते रस्त्यान ते कांयच येना करूंक फुडें आनी ते सबंद वयल्यान धरून ते सकल पर्यंत सबंद खणला. सो आतां मागणी कितें तुमची? मातशें कितें हेजे कडेन आहा म्युन्सिपाल्टी गव्हर्मेंटाक मातशें ती मातशें रिपेर करपाचें वापस करपाचें. पण दारार सगळे घाण येता आमच्या आणि व्हांवून येता उदक सुद्दां घरान येता. गोवा गव्हर्मेंटान जे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाक काम दिलां जे एक कॉन्ट्रॅक्ट हाडला जे अंडरग्राउंड केबलिंग आहा हे अख्ख्या गोंयान काम जे गोवा गव्हर्मेंटान हाडलें ते बरी गोश्ट आसा. पब्लिकेक तितून भरपूर हेल्प जातलो पावसाच्या दिसांनी स्पेशली. पण प्रॉब्लम कितें आसा की हे जे गव्हर्मेंटान
ताचे अंडर जे कॉन्ट्रॅक्टर आसा ते कॉन्ट्रॅक्टर खंय तरी आमच्या गव्हर्मेंटाचें नांव खराब करता, जेणे करून लोकांक हेजो त्रास भोगचो पडटा. आयज आमी आसा देसाईनगर छत्रपती शिवाजी टर्मिनस आसा आमचे सांखळे, थंयच्यान वयर देसाईनगर मेरेन जी वाट JM कॉलेजीक वयता, जी वाट गणपती देवळाक वयता, जी वाट फूल देसाईनगराक वयता, तो रोड पयलींच अशीर आहा आनी ते अशीर रोडाच्या सायडीन बी ट्रेंचीस मारल्या आनी वयर चडाव आसा ते ट्रेंचीस तेंच्यांनी खंय तरी केबलींग घातल्या उपरांत तेजे फुडें कांयच काम करूंक ना, बेश्टे गुणे दवरल्या. आयज जेन्ना काल राती जेन्ना व्हडलो पावस सुरू जालो तेन्ना पयलेच टप्प्याक हेंचे सगळे पितळ उगडे जाल्लेले, तेन्ना हांव मागता की तेंचे जो केबल कॉन्ट्रॅक्टर आहा तेणे हे जे ट्रेंचीस आहा हांगा कितें जाता गाडी दोन पयलीं सुटना आनी जी सुटली जर सायटीन गेलो तो डायरेक्ट व्हाळान ह्या पडटलो. त्या खातीर हांव मागता ते कॉन्ट्रॅक्टरा कडेन की तेणे बेगितल्या बेगीन हे काम आहा तें पळय सारकें सायटीन रिटेलिंग वॉर बी घालून हो रस्तो आहा पळय तो सारको करून दिवचो, नाल्यार कितें तर बरें वायट कितें जालें जाल्यार सगळी रिस्पॉन्सिबिलिटी त्या कॉन्ट्रॅक्टराचेर येतली. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.